नाव काय बेटा तुझं? कविता। तुझं नाही, तुझं काय? अनिता नाव आहे। हां अनिता नाव। कुठले आहे तुम्ही? बॉम्बे मधले आम्ही। इकडे काय करताय? कुठं आली तू ताई आता? ए दीदी, दीदी, ए ताई, कुठं आली तू? कुठं कुठं आहे तू आता? ए दीदी, वडक बाजार पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन मनोरुग्ण सख्या बहिणी बेवारस अवस्थेत फिरत असून अशी माहिती वडद बाजार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती आरती जाधव यांनी सदरील मनोरुग्ण महिलेंची माहिती दिली असता आम्ही शासकीय रुग्णालयात त्यांना प्रथम उपचारासाठी नेले। तिथे डॉक्टरांनी त्यांना मनोरुग्ण घोषित करून त्यांना पुनर्वसनाची व्यवस्था काय करता येईल त्यांचं कोणीच नाही असं गावातील सरपंच यांच्याकडनं माहिती मिळाली। त्यांचं जे वडील आहे ते वडील वारलेले आहे, आई आहे ती देखील मनोरुग्ण अवस्थेतच आहे। ती औरंगाबादच्या घाटी रुग्णालयामधून तिने पळ काढला आणि ती कुठेतरी पळून गेली आणि दोन मुलींना सदर आम्ही आता ताब्यात वडद बाजार पोलीस स्टेशनहून सगळं पत्रव्यवहार करून त्यांची पुढील राहण्याची व्यवस्था डॉक्टर नंदकुमार पालवे सेवा संकल्प प्रतिष्ठान पळसखेडा जिल्हा तालुका चिखली जिल्हा बुलढाणा येथे त्यांना मानस उपचार केंद्रामध्ये त्यांच्याकडे अन्न वस्त्र निवारा त्यांच्या नातेवाईकांचा शोध घेईपर्यंत तिथे त्यांना पुनर्वसनासाठी व्यवस्था सर्व माणुसकी टीम आणि वडद बाजार पोलीस स्टेशनच्या सर्व सहकार्याच्या वतीने करण्यात आलेले। अशा निराधार अवस्थेमध्ये बेवारस अवस्थेमध्ये त्यांचं वय जर आपण बघायला गेलं 22 ते 24 वयाच्या त्या मुली आहे। रोडवरती काय घडेल याची कोणालाही कल्पना नसताना आज जी तात्काळ मदत पोलिसांच्या वतीने आणि माणुसकी समूहाच्या वतीने करण्यात आली, खरंच दोन बहिणी ज्या बेवारस फिरत होत्या। पोलीस स्टेशन वडोद बाजारला एक तक्रार प्राप्त झाली होती नरला गावाच्या ग्रामपंचायतीमार्फतीने की त्याच गावातील अनिता भुईगळ आणि तिची बहीण कविता भुईगळ ह्या दोघी बहिणी मानसिक रुग्ण आहेत। त्यांच्यावर अनेक उपचार झाले परंतु त्यांच्यात काही सुधारणा नव्हती। त्या दोघी एकट्याच बेवारसरित्या त्या गावात फिरत होत्या। त्यांच्याकडून गावातील नागरिकांना धोका होता। त्यांची आईसुद्धा वेडसर असून ती शहरातील तर ठिकाणी भटकत असते। ग्रामपंचायतीच्या पत्रावरून आम्ही तात्काळ त्या महिलांची उपचार करण्याबाबत त्यांच्यावर मनोरुग्ण अवस्थेबाबत कुठे उपचार होतात का, त्यांची कुठे शुश्रूषा केली जाऊ शकते का, अशा ठिकाणी त्यांची रवानगी करण्यासाठी माणुसकी सेवा समूहाला आम्ही तात्काळ संपर्क साधला। त्यानुसार माणुसकी सेवा समूहाने सदर महिलांची शासकीय रुग्णालय म्हणजेच घाटी दवाखान्यात उपचार केले आणि त्यानुसार त्यांची सोय ही डॉक्टर पालवे यांच्या सेवा संकल्प प्रतिष्ठान चिखली बुलढाणा या ठिकाणी झालेली आहे आणि आज त्या मुलींची त्या ठिकाणी रवानगी करण्यात येत आहे। मी अरुण गंगाराम तुपे गुरुग्रामपंचायत नरला भावडी येथील सरपंच असून माझ्या गावामध्ये अनिता दिलीप भुईंगळ आणि कविता दिलीप भुईंगळ ह्या दोन मनोरुग्ण मुली असून
त्या गावामध्ये वेड्यासारख्या पद्धतीने हिंडत असतात आणि त्यांच्यामुळे लहान मुलांना व त्यांच्याही जीवाला धोका होण्याची निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने मी आपल्या वडद बाजार पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याविषयी माहिती कळवली व त्यांनी पुढील कारवाई करण्यासाठी त्यांचे कोणी नातेवाईक नाही घेते त्यांचे गावामध्ये तरी सध्या कोणी नातेवाईक नसून आजूबाजूला कुठेही नातेवाईक नसून त्या स्वतः एकटंच हिंडत असतात. वडील आई वडील वारलेला आहे आणि आईसुद्धा मनोरुग्ण असून तीही कुठंतरी वेळासारखी हिंडत असते. तीही गावामध्ये येत नसून त्या दोघी पण बेवारस आहे. नाव काय तुमचं? मी अरुण गंगाराम तुपेनारला भावडी येथील सरपंच